नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. गडकरींनी माफी मागण्यापेक्षा कोकणवासियांना टोल माफी द्यावी, वैभव नाईकांचा टोला. वेताळ बांबर्ड येथील रखडलेल्या कामाला लवकरच सुरू होणार, आमदार निलेश राणेंची माहिती. आणि सुनील तटकरे यांनी सांगितला भुजबळांनी शिवसेना सोडल्यानंतरचा किस्सा. आता पाहूया सविस्तर बातम्या. मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या 14 वर्षांपासून रखडलेलं असताना आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मे 2026 पर्यंत काम पूर्ण करण्याचं दिलेलं आश्वासन आणि जनतेची मागितलेली माफी यावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. पाहूयात. खरं तर नितीन गडकरींनी हा महामार्ग सुरू झाल्यानंतर आज जवळजवळ 14 वर्षांनी हा महामार्ग पूर्ण जाणार मेमध्ये म्हणून सांगितलं आणि त्यांनी माफी पण मागितली. परंतु माझं असं म्हणणं आहे की हा महामार्ग उशीर होण्यासाठी नितीन गडकरीच कारणीभूत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा सोडला तर रत्नागिरी, रायगड मधले ठेकेदार अनेक वेळा बदलले गेले आणि त्यांना पाठीशी घालण्याचं काम नितीन गडकरी साहेबांनी केलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की आता तुम्ही माफी मागितला, परंतु या 14 वर्षामध्ये जे हजारो मुंबई गोवा मार्गावर कोकणवासीय मृत्युमुखी पडले त्यांची तुम्ही माफी मागणार, त्यांना काय आर्थिक मदत शासनातर्फे होणार आहे की ही माफी फक्त टोल वसुली करण्यासाठी आहे? कारण मेमध्ये तुम्ही करणार म्हणजे जूनपासून तुम्ही टोल वसुलीसाठी हा महामार्ग सुरू करणार आहे. परंतु आमची शासनाला विनंती आहे आणि सिंधुदुर्गवासियांच्या वतीने की जोपर्यंत मुंबई गोवा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही टोल वसुली करू नका. आणि इतकं वर्ष प्रकल्प रखडला आहे, त्यापेक्षा माफी मागण्यापेक्षा आम्हाला हा रस्ता इतकं वर्ष रखडल्यामुळे शासनाने टोल माफी करावी, हीच आमच्यासाठी माफी असेल. मुंबई गोवा महामार्गाचं वेताळ बांबर्ड येथील रखडलेल्या कामाचं टेक्निकल प्रॉब्लेम आता दूर झाला असून हे काम लवकरात लवकर सुरू होईल असं आमदार निलेश राणे यांनी सांगितलं आहे. सन्माननीय शेनार साहेब यांच्या विभागाच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचा आयोजित केला होता. सेवा केंद्र हा एक महत्त्वाचा दुवा आहे. ग्रामीण भागामध्ये सरकार आणि लोकांमध्ये जे आयडेंटिफिकेशन आहे ते त्यांना सुपूर्द करणं, त्याच्यामध्ये पारदर्शकता आणणं. काही का आधार कार्ड आता आपली एक आयडेंटिटी झाली. अनेक सेवा ह्या सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये लहान शहरांमध्ये दिल्या जातात. तर तेच मार्गदर्शन आज शेलार साहेबांनी ठेवलं होतं. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर होतो. एक उत्कृष्ट आणि उत्तम कार्यक्रम आता इथे पार पडतो. सुनेत्रा पवार यांच्या जीवाला रुपाली चाकणकरांकडून धोका आहे. बीडमधील इसमने अशोक खरात प्रकरणातील SITकडे चौकशी केली आहे. त्यामध्ये राजकीयामध्ये मोठी खळबळ मारली. काय सांग? मला या विषयाची माहिती आपल्याकडूनच येते. मी काय ती बातमी बघितली नाही, पण असं काय असेल तर पोलीस तपास घेतील. जर ह्या धमकीचा किंवा काही जे काही पत्र आलं असेल किंवा मेसेज आला असेल त्याची ग्रॅव्हिटी तपासून पोलीस त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेतील, कारवाई करतील. सर, मुंबई गोवा मार्गावरील वेताळ बांबर्ड येथील लेनचं काम अर्धवट होतं, ते पूर्ण काम सुरू झालेलं आहे. राणे साहेबांनी या संदर्भात निर्णय घेतला. ह्या संदर्भातली मीटिंग मागच्या 6 महिन्यापासून सुरू आहेत. आपल्याला सांगू इच्छितो, सन्मान्य पालकमंत्री असतील, सन्मान्य खासदार साहेब असतील आणि मी स्वतः त्याच्यामध्ये जे टेक्निकल हर्डल होतं, टेक्निकल प्रॉब्लेम होता तो आता दूर झालेला आहे. कॉम्पन्सेशनचा विषय होता तोही दूर झालेला आहे. आणि जो एक छोटा डिस्प्यूट होता तो आता कायमस्वरूपी आपण मार्गी लावला. आता तो रस्ता होईल, दर्जेदार होईल. तसा उर्वरित महामार्ग झालेला आहे, तसा दर्जेदार आता हाही जे टर्नचा जो भाग राहिला होता तोही होईल. माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महिला आघाडीतर्फे सांस्कृतिक कार्यक्रमांसह विविध उपक्रम राबवण्यात आले. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सदिच्छा व्यक्त केली. माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महिला आघाडीतर्फे सांस्कृतिक कार्यक्रमांसह विविध उपक्रम राबवण्यात आले. क्षण रोज सुखाचे गावे
नाही तर प्रेम मायाही राहू दे आपल्या ठाई. सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सदिच्छा व्यक्त केली. वाढदिवस आपण सर्वांनी साजरा केलेला आहे. कोकणावर खूप प्रेम करणारा असा कोकणचा नेता की ज्यांच्यामध्ये सिंधुदुर्गबद्दल तर सिंधुदुर्गचे त्यांना भाग्यविधाते म्हणता येईल. मुख्यमंत्री झाले तरी जिल्हा आणि कोकणावरची माया कमी झाली नाही. यावेळी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ महिला कीर्तनकार ललिन प्रभाकर तेली यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला.
तसंच पत्रकार दिव्या वांगणकर, अनुजा कुडतरकर, नीतल दुरी, विभावरी परब यांचाही गौरव खासदार नारायण राणेंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून करण्यात आला. यावेळी आयोजित पाककला स्पर्धेमध्ये वीणा साटेलकर प्रथम, द्वितीय अनघा सावंत, तृतीय साधना मोरे व करुणा कुमटेकर यांनी पटकावला. याचं परीक्षण विभावरी परब यांनी केलं. तर वेशभूषा स्पर्धेत नंदन कुमटेकर या चिमुकल्यानं प्रथम क्रमांक प्राप्त केला. रात्री दशावतार नाट्यप्रयोग देखील सादर करण्यात आला. त्याप्रसंगी सावंतवाडीच्या पंचायत समिती सभापती सुस्मिता जाधव, शिवसेना नेते अशोक दळवी, महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कवेटकर, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष राजन रेडकर, प्रेमानंद देसाई, राकेश पवार, नगरसेविका स्नेहा नाईक, उत्कर्षा सासुरकर, सुप्रिता धारणकर, शिवानी पाटकर, भारती परब आदींसह महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उद्धवजी ठाकरे मोठ्या मनाचे असून त्यांनी कधीही त्रागा केला नसल्याचं विधान आमदार अरविंद सावंत यांनी केलं आहे. कशाला नाही साहेब एवढे बारीक दिलाचे नाहीत बरं का. मॅग्नेनिमस वंदनीय शिवसेना प्रमुख मोठ्या मनाचे, उद्धवजी मोठ्या मनाची माणसं आहेत. त्यांना काय रुजतं असं कधीही त्यांनी त्रागा दुःख तसं कधी व्यक्त करत नाही. आम्ही शिवसैनिक म्हणून आम्हाला कसं वाटतं, माझ्या शिवसैनिकाला काय वाटतं, मी असा वागलो तर माझ्या शिवसैनिकाला काय वाटेल, एवढा विचार आम्ही केला पाहिजे. एवढं त्याच्यात माझा अर्थ आहे. आमची बैठक कामगार सेनेच्या कारभाराबाबत असल्याचं सांगत चुकीचं वृत्त पसरवल्याप्रकरणी कोर्टात जाणार असल्याचं खासदार अरविंद सावंत यांनी सांगितलं आहे. पाहूयात. मला कामाला यावं करण कुठे करण काय मला कळत नाही. खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार सुटणार असं अनेकदा वृत्त आलं आहे, पण काल इंग्रजी वृत्तपत्रातल्या बातमीने मोठी खळबळ निर्माण झाली, ज्यात भेटीचा उल्लेख आणि तुम्ही त्या बैठकीत होतात. त्या सगळ्या घडामोडीनंतर तुम्ही आता मातोश्री उद्धव ठाकरेंना भेटला, काही चर्चा झाली का, तुमच्याकडून काही बाजू मांडली गेली का? मला वाटत एक शब्द सुद्धा किंवा त्यांनी माझं कौतुक केलं, मला अभिनंदन केलं, हा वेगळा विषय आहे. पण या विषयावर चर्चाच नव्हती. बैठक आमची वेगळ्या शिवसेनेच्या आणि भारतीय कामगार सेनेच्या कारभाराबद्दल बैठक होती. आणि तुम्हाला कल्पना आहे सगळ्यांना, मी दैनंदिन येतो ना मुंबईत असल्यानंतर माझं दैनंदिन मातोश्रीवर माझी भेट असते. एखादा वेगळा विषय असला तर असं कुठलाही विषय त्यांनी फार गांभीर्यानं घेतलं आणि असं काहीतरी झालंय, त्यांचा विश्वास आहे, मातोश्रीचा ठाम विश्वास आहे. त्यामुळे असल्या गोष्टीची पुन्हा चर्चा करण्याची गरज वाटली नाही. तर त्यांनी अभिनंदन केलं, माझं कौतुक केलं. आणखीन काय करायला पाहिजे. त्यापेक्षा महत्वाचा मुद्दा असा आहे की अशा पद्धतीच्या बातम्या द्याव्या लागतात, पावड्या कोणी देऊ नयेत असं समोरच्यांनी लेखी दिलं पुन्हा काल. म्हणजे त्याच्यातच आमचा मोठा विजय आहे की मुळात जे घडलं नाही ते घडलं असं दाखवून ज्या पद्धतीनं आता खरं तर हा शब्द वापरायचा की नाही, विकाऊ पत्रकारिता सुरू झालेली आहे, ती काही बरी वाटली नाही मला. वर्तमानपत्राच्या जीवनात तुम्हाला पहिल्यांदा लिहून द्यावं लागलं की तुम्ही उद्धव ठाकरेंची प्रतारणा करणार नाही. मला लिहून त्यांनी केलं असा नाही विषय झालाय काय, स्पॉन्टेनियस त्यांनी असं म्हटलं की तुम्ही असं लिहून देऊ शकता का, म्हणजे लिहून देईन, त्याच्यात काय मोठा विशेष आहे. मी काय बोलतो आणि वेगळा. एक लक्षात ठेवा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. जे बोललो ते बोललो असं बोलणारे साहेब त्यांचा शिवसैनिक आहे. कारण बोलल्यानंतर लिहून का द्या, तर ते दिलं नसतं तर पुन्हा तुम्ही माध्यमांनी वेगळी बातमी पसरवली असती. बघा लिहायला तयार नव्हते म्हणून ते लिहूनही दिलं. तो त्यांचा नैतिक अधिकार पण नाही खरं तर, आणि कायदेशीरता नाहीत नाही. पण म्हणूनच तरी पण जे स्वतः नैतिकतेच्या अधिष्ठानावर उभे नाहीत त्यांनी प्रश्न विचारावे, त्याचा आश्चर्य आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ते मी दिलं नसतं तर पुन्हा वेगळा प्रचार झाला असता. तो थांबणं सगळ्यात चांगलं होतं. उभ्या महाराष्ट्रातलं शिवसैनिकांना त्याचा प्रचंड आनंद झाला. हे सगळ्यात मोठी सगळ्या संदर्भात काही कायदेशीर कारवाई किंवा मी आज काल तुम्हाला बोललोच आहे. मी आता त्याची नोटीस तयार करतोय. आज शनिवार आहे, सोमवारी कोर्टामध्ये जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात खासदारमध्ये अस्वस्थता आहे ना, कारण निधी मिळत नाहीये. निधी मिळत नसल्याने त्यांच्या मतदारसंघामध्ये खासदारांची कामं होत नाहीयेत. तर ही अस्वस्थता त्याला उद्धव ठाकरेंकडे खासदारांनी व्यक्त केलेली आहेच. त्याच्यामध्ये काय, ती निधी कोणाकडनं, राज्य सरकार दुजाभाव करताय हा मुद्दा आहे ना त्याच्यातला. मग शिवसैनिक होतो आम्ही, बंड केलं पाहिजे आम्ही.
मुळात मी आजही सकाळी तुमच्या कुठेतरी माध्यमात परळला, लोअर परळला आमचे आमदार अजय चौधरी एका लोअर परळ ब्रिजच्या खाली असलेल्या मोकळ्या जागेचा कसा विकास करावा या संदर्भात त्यांनी शासनाकडनं निधी घेऊन सुद्धा लोढा तिथं मध्यस्थी काही गडबड करतायत याबद्दल तिथं आंदोलन सुरू आहे. आता हे सत्य आहे. मी त्यातलं एक उदाहरण मुंबईतलं देतो की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी जिल्हा नियोजन विभागाची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर निधी वितरित करण्यात आला. मी दक्षिण मुंबईचा खासदार आहे. जी व्यक्ती त्यावेळेला नगरपालिकेत नगरसेवक नव्हती, आमदार नव्हती, खासदार नव्हती, त्या व्यक्तीला 8 कोटी रुपये देण्यात आले. काही नाहीये, फक्त पक्षाची कार्यकर्ती आहे. ते माजी खासदार आहेत तिकडे राहुल शेवाळे, त्यांना 8 कोटीचा निधी देण्यात आला. मग आमच्या अनिल देसाईंना का नाही दिला, अरविंद सावंतांना का नाही दिला? विकास करणं हा त्यांचा एकट्याचा हे दंडक आहे का? शेवटी लोक आपल्याला निवडून देतात, ते तुमच्याही पक्षाला देतात, आमच्याही पक्षाला देतात. तेव्हा त्या पक्षाला आम्ही जरी निवडून आलो तरी आमच्या विरोधात तुमचे पक्ष उभे असतातच की. त्यांनी ज्यांना तुमच्या पक्षाला मतदान केलंय त्यांचं काम करायचं नाही का असं सांगून टाका की भारतीय जनता पक्षाला मतदान तुमच्या विभागात ज्यांनी केलंय त्यांचं कामच करू नका. असा आम्ही भेदभाव करतो का तेवढं तरी बघा. आम्ही शिवसेना प्रमुखांचं एक सुंदर वाक्य आहे, निवडणुकीपूर्वी राजकारण, निवडणूक संपली की सर्व समाजाचे आपण बांधील आहोत आणि त्यात सगळ्यांची कामं करायची असतात. समाजकारण ते काम आम्ही करतो. अरविंदजी, हेही एक तितकंच सत्य आहे की तुम्ही पक्षाचे लोकसभेतले गटनेते आहात. तुमच्या पक्षाचे 2 खासदार शिंदे शिवसेनेच्या मंत्र्यांच्या घरी स्नेहभोजनाला जातात. हे पक्षाला मान्य आहे का? मुळात असं आहे की ते व्यक्तिशः त्यांनी ठरवलं पाहिजे. खरं तर त्यांना सांगण्याची पाळी येतं का मान्य आपल्याला कळतं. मुद्दा असा आहे की त्या व्यक्तींबद्दल आमचं काही भाजपचे आणि काँग्रेसची लोक बोलवत असतील, आणखी कुणी बोलवत असतील, कुणी कुठं जावं हे ज्याला त्याला कळायला पाहिजे. मुद्दा एवढाच आहे की ज्यांनी आदरणीय उद्धवजींच्या पाठीत सुराख उपसून गेली त्यांच्या घरी भोजन करायचं का हे प्रत्येकाची. मुख्यमंत्र्यांच्या फोननं नाही तर सर्व नेत्यांशी चर्चा करून बारामतीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं आहे. पाहूयात. मुख्यमंत्र्यांचा जो आलेला फोन आहे त्याच्या अनुषंगाने हा निर्णय घेतलेला नाही. एकंदरीत एखादा नेता अपघातात जाणं आणि त्यांच्या पक्षाच्या सर्व नेत्यांनी आम्हाला पक्षाच्या विरोधात अखत्यारीतला आहे, त्यामुळे प्रदेश काँग्रेस कमिटी घेईल तोच निर्णय अंतिम राहील. हे जेव्हा सुनेत्राताईंना जेव्हा सांगितलं त्यावेळेस हा संपूर्णतः विषय हा महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांशी ही चर्चा केल्यानंतर एक वाक्यता आमची जी झाली ती विचार करायला हरकत नाही. अध्यक्ष म्हणून तुम्ही निर्णय घ्या आणि लढत असाल तर संपूर्ण काँग्रेस आपल्या पाठीशी राहील. ही दिलेली जी गावी आहे हा सर्व घटनाक्रम जो आहे हा बराच बोलका आहे. आणि एवढंच नव्हे तर अजितदादांच्या अपघाताचा अनुषंगाने आमची घातपाताची जी संशय आहे तो देखील आम्ही व्यक्त वारंवार केलेला आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर गुन्हा दाखल व्हावा ही आमची केलेली जी मागणी आहे ती मागणी कर्नाटकाच्या काँग्रेस सरकारने कुठेतरी मान्य केलेली आहे. एवढंच नव्हे तर ही गुन्हा दाखल झाल्यावर तो महाराष्ट्रात ट्रान्सफर झालाय, मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे काहीच करत नाही. सीआयडी जागची हलायला तयार नाही. झालेली जी भेट आहे त्या पार्श्वभूमीवर मी त्यांना लावलेला जो फोन होता त्या अनुषंगानं तातडीनं रोहित दादा हे बेंगलोरला गेले. काँग्रेस पक्षाचे आमचे प्रतिनिधी, आमचे वरिष्ठ जे प्रवक्ते आहेत अतुल लोंढे हे त्यांच्यासोबत आम्ही त्या ठिकाणी पाठवले. आणि आमचे काँग्रेसचे समन्वयकाच्या भूमिकेमध्ये विजय कुमारजी माजी आमदार, राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे कर्नाटकचे अध्यक्ष, माजी उपमुख्यमंत्री धर्मेंद्र सिंगजीचे चिरंजीव ते या सर्व प्रक्रियेत आहे. गृहमंत्र्यांशी देखील चर्चा त्यांची त्याच दिवशी म्हणजे 9 तारखेलाच झाली आणि गृहमंत्र्यांनी या संदर्भात हा विषय शेवटापर्यंत घेऊन जायला पाहिजे आणि हा तपास आम्ही करूच आणि त्या ज्या आवश्यक त्या सूचना त्या देऊ. कुठे न्यायालयीन प्रक्रियेचा आधार घेता येऊ शकतो का ही देखील चाचपणी आजच्या शिष्टमंडळाने केली आहे, काँग्रेस पक्षाने केली आहे. आणि ही बाब अधिक पुढे घेऊन जाण्याच्या अनुषंगानं DK शिवकुमारजी जे उपमुख्यमंत्री आहे त्यांच्याशी देखील आपण बोलून घ्या अशा प्रकारची देखील एक सूचना कुठेतरी शिष्टमंडळाकडून आली. गृहमंत्र्यांनी देखील तशा प्रकारची एक अपेक्षा आणि सूचना व्यक्त केल्यानंतर मी लगोलग DK शिवकुमारजींशी पण बोललो आणि DK शिवकुमार साहेबांना कालच या अजितदादांच्या अपघाताच्या घातपाताच्या अनुषंगानं तपासाच्या अनुषंगानं आम्ही त्यांच्याशी देखील DK शिवकुमारांशी बोललो. मात्र
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे काहीही बोलायला तयार नाही आणि अजितदादांचा संपूर्ण पक्ष हा सत्तेत सहभागी असताना तोही काही बोलत नाही. यावर मी महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे एवढंच या निमित्ताने सांगेल. शिवसेनेमध्ये पद काय पद्धतीने दिली जातात असं बोलणारा नेता शिवसेनेमध्ये जन्माला आला एकमेव ते म्हणजे नारायण राणे असं विधान सुनील तटकरे यांनी केलंय. पाहूयात. एकेकाळी 8-9 महिन्याचे मुख्यमंत्री, त्या कालावधीमध्ये वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेच्या निवडणुकीबरोबर विधानसभेच्या निवडणुका सुद्धा त्यावेळेला झाल्या आणि त्याच्यातून विरोधी पक्ष नेते पण त्यांच्याकडे आल्याच्यानंतर एक अभ्यासू विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी केलेलं काम हे नेहमीच उजवं त्या ठिकाणी ठरलं. नगरविकास राज्यमंत्री होतो, अनेक वेळेला त्यांच्या सूचना ऐकायला मिळाल्या, अनेक वेळेला त्यांनी मार्गदर्शन त्या निमित्ताने केलं आणि त्याच्यातून एक वेगळा माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा घडवण्याचा विलक्षण योग त्या निमित्ताने आला. 2004च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर अशीच त्यावेळेला वदंत होती, राणेसाहेब कदाचित पुन्हा शिवसेना भाजपचं सरकार येईल. त्याच्या अगोदर माझ्यावरनं फार वादळ झालं होतं सरकारमध्ये. त्यावेळेला विश्वासदर्शक ठराव विलासरावांच्या नेतृत्वा सरकारवरती आलेला होता. मला सरकारमध्ये घेतल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाने राजीनामा दिला होता. त्याला राणेसाहेबांनी इतकी पक्की मोड बांधलेली होती, इतकी पक्की की विखे पाटील साहेब आपलं सरकार टिकेल की नाही याच्याबद्दलची शंका होती. आता का, कोणामुळे, कशामुळे ते नाही घडू शकलं याच्या तपशिलात मी जाऊ इच्छित नाही. गेलं तर ते त्याला राजकीय संदर्भ येईल, पण त्यावेळेला राणेसाहेबांनी ज्या पद्धतीने अतिशय योग्य पद्धतीने भूमिका घेतली होती, आमच्याच पक्षाचे 4-5 सदस्य, विधानसभा सदस्य त्यांच्यासोबत घेण्याचं कसब त्यांनी दाखवलं. हा धाकही होता, दरारी होता, आदबी होती आणि एक उद्याचं नेतृत्व महाराष्ट्राला कशामध्ये मिळू शकेल याच्याबद्दलची एक तऱ्हेची उत्सुकता होती. म्हणून तो प्रसंग लोकशाही आघाडीच्या सरकारमध्ये आलेला पाहायला मिळाला. 2004 नंतर पुन्हा एकदा वेगळं वातावरण तयार झालं. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने फडणवीस साहेब, गडकरी साहेबांच्या समोर मला सांगायचं वाटतंय, त्याला शिवसेनेच्या अंतर्गत एक खळबळ तयार झाली होती. राणेसाहेबांनी रंगशारदामध्ये केलेलं भाषण, शिवसेना प्रमुख हयात असताना त्यावेळेला शिवसेनेमध्ये पदं काय पद्धतीने दिली जातात असं बोलणारा नेता शिवसेनेमध्ये जन्माला आला एकमेव, त्याचं नाव नारायण राणे आहे. हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. राज्यातील 0 ते 7 वर्ष वयोगटातील सुमारे 12 ते 14% बालके अद्याप आधार कार्डापासून वंचित आहेत. या बालकांसाठी आधार केंद्राच्या माध्यमातून ऑनलाईन घरपोच आधार कार्ड देण्याची सुविधा शासन लवकरच कार्यान्वित करणार आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली आहे. विनंती करतो, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मला सांगण्यात आलं की केंद्र खूप चांगली चालत आहे. आता आपण अजून एक गोष्ट करणार, 2 गोष्टी मॅडमने सांगितल्या. पूर्वी प्रत्येक ट्रान्झॅक्शनला 20 रुपये मिळायचे, ते आपण आता 50 रुपये प्रत्येक ट्रान्झॅक्शनला केले. काही ठिकाणी 2 मतं असतील, काही ठिकाणी मतं होती जुन्या नियमाप्रमाणे अमुक एवढ्या लोकसंख्येच्या मागे एकच केंद्र मिळेल, पण तिथे पर्टिक्युलरली शाळा, परीक्षा किंवा ऍडमिशन्स किंवा अन्य काही नोकऱ्यांच्या विषयामध्ये गर्दी होते. त्यामुळे आम्हाला लोकसंख्या आधारित 1 नाही 2 करा, त्यात दुमत असू शकतं, पण तोही निर्णय आपण केला. केवळ तेवढंच नाही, आता आपण मेटाशी अग्रीमेंट केलं आणि हे सगळे दाखले ऑनलाईन व्हॉट्सअपवर. या पुढचा विषय अजून सुरू नाही झाला, चिंता करू नका, नाही तर सेवा केंद्रावाला लगेच मला बाहेर जाताना तुमचं पत्र द्याल, आमच्या केंद्राचं काय होईल. पण ऑनलाईन सुद्धा प्रकार आपला पुढे तुमच्या माध्यमातूनच करण्याचा विचार आहे. आणि हाऊस डिलिव्हरी, घरी स्विगीवरनं जेवण मागवतो आपण, मग त्याची एक वेगळी फीस आहे. तुमच्या माध्यमातूनच घरपोच, कारण निलेशजी लक्षात असं आलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये 0 वय म्हणजे त्याला आपण बालक म्हणतो ते 7 वर्ष, यामध्ये आधार कार्ड न बनलेले 12 ते 14% लोक आहेत. अन्य काही राज्यांमध्ये त्यांनी त्याच्यात सफलता मिळवली, आपणही त्या दिशेने पुढे गेलो. कारण प्रत्येकाला आधार मिळालाच पाहिजे त्याच्या अधिकाराचा, आणि म्हणून ती घरपोच सर्व्हिस हा सुद्धा विषय आपण पुढे त्या ठिकाणी घेऊया. मित्रांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे की तुम्ही उत्कृष्ट काम करताय, पण अजून अतिउत्कृष्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अडचणी असतील तर आम्हाला सांगा, जिल्हाधिकाऱ्यांना सांगा, पण एक धोक्याची सूचना सुद्धा सांगतोय. काही कधी पेपरमध्ये सिंधुदुर्गचं मी सांगत नाही, मी जनरल सांगतोय.
याही बातम्या येतात की बनावट डॉक्युमेंट्स बनवल्या गेले. आपण मुद्दामून कोणी करणारच नाही, करतच नाही, पण एखादा कोणीतरी त्यामध्ये नतद्रष्ट घुसतो आणि मग त्या डॉक्युमेंटच्या आधारावर अजून काय काय करून जातो. ह्या गोष्टी आपण टाळतो. सिंधुदुर्गात होत नाही, महाराष्ट्रात होत नाही, पण त्या नतद्रष्टांना रोखण्यासाठी सुद्धा काम आपल्यालाच सजगतेने करायला लागेल. त्यासाठी यंत्रणा पूर्ण सरकारी द्वारा मदत करतील. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गडकरींनी माफी मागण्यापेक्षा कोकणवासियांना टोल माफी द्यावी, वैभव नाईकांचा टोला. वेताळ बांबर्ड येथील रखडलेल्या कामाला लवकरच सुरू होणार, आमदार निलेश राणेंची माहिती. आणि सुनील तटकरे यांनी सांगितला भुजबळांनी शिवसेना सोडल्यानंतरचा किस्सा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.